नमस्कार, मी वर्षा। माझ्या चॅनलचं नाव आहे वर्षा फॅशन। वर्षा फॅशन या चॅनलवर तुम्हाला ब्लाउज डिझाईन्स, DIY, ओल्ड क्लॉथ रियूज आयडिया, ओल्ड साडीचा रियूज खूप सारे व्हिडिओ बघायला मिळतील। जर तुम्हाला शिवणकाम, कुकिंग आणि इतर ॲक्टिव्हिटीजची आवड असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, वर्षा फॅशनला सपोर्ट करा। तर बघा, मी इथे तुम्हाला हे कापडाचं माप पण दाखवत आहे। स्क्रीनवर माप दिलेलीच आहे आणि टेपने पण मोजून दाखवत आहे। इथे तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता किंवा जुन्या शर्टचा, पॅन्टचा, कुठलाही तुमच्याकडे जोही कपडा असेल तुम्ही इथे रियूज करू शकता। तर पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत। आणि जर तुम्हाला शेवटी व्हिडिओ आवडला मग लाईक केलं तरी पण चालेल। तर बघा, बरोबर दोन्ही पण समोरासमोर फोल्ड करून घेतलेला आहे मी आणि अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे। आता आपल्याला बॉटमच्या साईडने व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे। या अगोदर पण मी आपल्या चॅनलवर खूप सारे बॅगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत। हँडबॅग, शॉपिंग बॅग, पर्स, लेडीज पर्स, स्लिंग बॅग, तेही तुम्ही नसेल बघितले तर ते पण नक्की बघा। त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा ते पण, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण त्याची मदत होईल। तर बघा, अशा पद्धतीने मी बॅग सुईची करून घेतलेली आहे आपली शॉपिंग बॅग। आणि अशा पद्धतीने
जिथे आपला बेल्ट आलेला आहे तिथं आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे। तर बघा तुम्हाला दाखवत आहे मी। तर सेम अशा पद्धतीने फोल्ड करून यावर स्टिचिंग करून घ्यायचं आहे। तर त्या अगोदर मी इथे म्हणजे ॲक्च्युली इथे मी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे जेणेकरून स्टिचिंग करायला सोपं जाईल। तर तुम्ही पण अगोदर असंच करून घ्यायचं आहे, म्हणजे स्टिचिंग करायला काही अडचण येणार नाही। आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये जरूर कळवा। आणि जर तुम्ही अजूनही आपल्या वर्षा फॅशन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा। आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी आयकॉन असते ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा। तर बघा इथे मी टाचणी लावून घेतलेली, तिथे व्यवस्थित स्टिचिंग करून घेत आहे। व्हिडिओ शेअर पण करा तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना। तसेच तुम्हाला आपल्या वर्षा फॅशन या चॅनलवर ब्लाऊज डिझाईन, ब्लाऊज फुगाबाई, खूप सारे ब्लाऊजशी रिलेटेड पण व्हिडिओ बघायला मिळतील। तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा। तर बघा फायनली अशा पद्धतीने आपली सुंदर अशी शॉपिंग बॅग बनून रेडी झालेली आहे। मी याच पद्धतीने दुसऱ्या बेल्टला पण सेम तशी स्टिचिंग करून घेतलेली आहे। तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी शॉपिंग बॅग बनून रेडी झाली आहे। अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येच ही बनून तयार होती। तर बघा साईडचा भाग आहे तो पण तुम्ही बघून घ्या। दोन्ही पण साईडचा भाग मी तुम्हाला दाखवत आहे। अतिशय सुंदर अशी आपली शॉपिंग बॅग बनून रेडी झालेली आहे। क्लॉथ बॅग, शॉपिंग बॅग, तुम्ही कुठलाही कपडा घेतला तरी पण चालेल, काहीही हरकत नाही। आणि एकदम म्हणजे ज्यांना शिवणकाम जमत नाही ते पण अगदी इझिली ही पिशवी किंवा बॅग बनवू शकता। तर बघा आतमध्ये स्पेस पण बघू शकता तुम्ही, खूप सारा मोठा असा स्पेस पण आहे। अशा पद्धतीने आपली ही क्लॉथ बॅग, शॉपिंग बॅग बनवून रेडी झालेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा, बॉटम पण बघून घ्या। आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद। तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।